चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. नमस्कार, रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. जनरली व्हेज लोकांना सोयाबीनचे प्रकार खूप आवडतात. म्हणजे सोया चंक म्हणा, सोयाबीनची वडी म्हणा किंवा सोयाबीनचे ग्रॅन्युअल्स मिळतात. तर आज मी तुम्हाला दाखवते सोया चंकपासून कसे करायचे सोया कबाब. सुरुवात करूया. इथे आपण घेतलेत 4 ते 5 बटाटे उकडून सालं काढलेत आणि स्मॅश केलेलं आहे. अगदी किसायचं नाही, आपल्याला हातानेच स्मॅश करायचं आहे. त्यानंतर इकडे घेतले 100 ग्रॅम सोया चंक. आपण भिजत ठेवले होते 4 तास, जवळजवळ पाण्यामध्ये कोमट पाणी करायचं आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये कुस्करून घेणार आहोत. पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आहे आपण, कारण आपण जर पाणी पिळून नाही काढलं तर ते नरम होईल मिश्रण आपलं. आता यात घेऊया आपण 1 पातीचा कांदा, कोथिंबीर तुम्हाला आवडेल तेवढी. कोणाला जर नसेल आवडत तर नाही घातली तरी चालणार आहे. 1 टेबलस्पून आलं आणि लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धना जिरा पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. नीट मिक्स झालं पाहिजे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्स करतोय तोपर्यंत आपण गॅस सुरू करूया आणि तेल गरम करायला ठेवूया. शॅलो फ्राय करतोय आपण. हे मिक्स झालेलं आहे. आपण काय करूया, कॉर्नफ्लॉवर घेऊया. साधारण 4 टेबलस्पून घेतले इकडे मी, आणि त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून रवा आहे. हे मिक्स करायचं आहे. आपण आधी हाताने मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे कबाब करूया. तुम्ही कुठचाही शेप द्या, आपण ऑइल शेपचा करूया आणि छोटे छोटे करूया, म्हणजे खायलाही पण बरे ना छोटे केल्यामुळे. असे आपण सगळे करून घेऊया. आता आपण हे सगळे शॅलो फ्राय करून घेऊया. हे बाजूला ठेवूया. छानपैकी ह्याच्यात घोळून घ्यायचेत. मी यात कॉर्नफ्लोअर आणि रवा घेतलाय. कॉर्नफ्लोअर यासाठी घ्यायचा की बटाटा असतो तो मग फुटत नाही. नाहीतर मग काय होतं, नुसता रवा लावला तर ते कटलेट किंवा कबाब तुमचा येतो फुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपले सगळे घोळून झालेले. आता आपण शॅलो फ्राय करूया आणि दोन्ही साईडने असे छान असे गोल्डन ब्राऊनमध्ये हे फ्राय करून घ्यायचे. त्यामुळे वाट बघायची थोडीशी. एका साईडने झालेले आहेत, दुसऱ्या साईडने पण करून घेऊया. असा छान खरपूस रंग आला पाहिजे. आता दुसरी साईडही छान होऊन द्यायची. कबाब वगैरे कसं दोन्ही साईडने छान कुरकुरीत झाली ना की मस्त लागतात ते. त्यामुळे थोडं पेशन्स ठेवून तुम्हाला करायलाच पाहिजे. वाट बघायची. बघूया झालेत का. येस, दुसऱ्या साईडने पण झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया सगळे. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपले सोया चंकचे सोया कबाब तयार आहेत. गरमागरम सोया कबाब तयार आहेत. सगळ्यांचे इशारे चाललेले आहेत की ताई लवकर लवकर लिंक घ्या, कारण हे गरमच छान लागतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, रेसिपी करायची आहे, मला कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.